हाय व्ह्यूअर्स, आज आपण कॉफी बनवणार आहोत, फिल्टर कॉफी विदाउट फिल्टर। तर इथे मी एका भांडं घेतलेलं आहे, त्यात मी 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे। इथे मी 4 कप कॉफी बनवत आहे, त्यासाठी मी इथे 1 ग्लास भरून पाणी घेतलेलं आहे, गरम करायला ठेवलेलं आहे। आपण फिल्टर कॉफी बऱ्याच वेळा आपल्याला प्यायची इच्छा होते, पण आपल्याकडे फिल्टरचं भांडं नसल्यामुळे प्रॉब्लेम होतो। पण काही हरकत नाही, आपण विदाउट फिल्टरच्या भांडं पण कॉफी बनवू शकतो। पहा, आता इथे आपलं पाणी जे आपण ठेवलं होतं 1 ग्लास ते उकळलेलं आहे। तर आता आपण काय करायचं, गॅसची फ्लेम लो करायची आहे। आणि हे पहा, इथे माझ्याकडे फिल्टर कॉफी आहे, तुम्ही बघू शकता, जवळून दाखवते। कुठल्याही ब्रँडची फिल्टर कॉफी तुम्ही वापरू शकता। तर इथे मी 4 कप बनवणार आहे, त्यासाठी मी हे भरून घेत आहे 2 चमचे कॉफी। हे पहा, हे आपण जे नाश्ता करायला वापरतो ना, हे ते चमचे आहे। तर जसं आपण कॉफी टाकतो ना ह्याच्यामध्ये, फिल्टर कॉफी लगेचच मिक्स करून गॅस बंद करून द्यायचा आहे। आणि गॅस बंद करून आपण हे जे डिकॉक्शन आपण बनवतोय ना, हे झाकून ठेवायचं आहे 5 मिनिटासाठी। ही फिल्टर जी कॉफी असते ना, ही आपल्या नॉर्मल कॉफीसारखी जास्त कडवट नसते। पूर्वी या फिल्टर कॉफीच्या वड्या मिळायच्या, जर तुम्ही कधी पिली असेल वड्यांची कॉफी तर, कारण 1 रुपयाला 1 वडी मिळायची। मी तर पिलेली आहे, पण आता ही अशी अवेलेबल आहे ऑनलाईन किंवा दुकानातही मिळते। तर ही ना आपल्या इन्स्टंट कॉफीसारखी जास्त कडवट नसते, त्यामुळे जास्त प्रमाणात हिचा वापर करतात। म्हणून मी त्या 2 चमचे फुल भरून कॉफी घेतलेली आहे। तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे ह्याचं प्रमाण घेऊ शकता। आता आपण हे झाकून कंप्लीट 5 मिनिटं ठेवायचं आहे। आपलं दूध पण गरम आहे। हे 5 मिनिटानंतर ही कॉफी जी असते ना, ती अशी जाडसर दळलेली असते, त्यामुळे ती सगळी सेटल डाऊन होते आणि वरती जे आहे ना, ते डिकॉक्शन जमा होतं। तर ते आपण फक्त वरतून ओतून घेणार आहे, गाळणीने गाळू घेऊ शकतो, कारण छोटे छोटे कण राहू शकतात त्यामुळे। तर आपण हे 5 मिनिटानंतर पुढे मी सांगते काय करायचे ते। हे पहा, फिल्टर कॉफीसाठी इथे मी दूध गरम केलेलं आहे। आता हे पहा, आता मी काय केलेलं आहे ना, जे दूध आपण गरम केलं होतं ना, त्यातमध्ये वरून पण तुम्ही साखर ॲड करू शकता कॉफी बनल्यावरती, पण मी या दुधातच साखर ॲड करते, म्हणजे ती विरघळली जाईल। तुम्ही किती कॉफी गोड पिता ना, त्या हिशोबाने तुम्ही साखर टाका। तर इथं मी कंप्लीट 2 टेबलस्पून साखर वापरलेली आहे। आणि हे गरम दूध मी परत गरम करायला गॅस चालू केलेला आहे, म्हणजे ही साखर विरघळेल 2 मिनिटात। तोपर्यंत आपलं डिकॉक्शन पण तयार होईल। तुम्ही वरूनही ही कॉफी तयार झाल्यावर पण साखर टाकू शकता, पण मग डबल काम वाढण्यापेक्षा एकदाच तुम्ही दुधामध्ये। हे पहा, आता आपल्या दुधामध्ये ना साखर छान अशी विरघळलेली आहे। मी या चमच्याच्या मदतीने मिक्स करून घेतलेली आहे। तर आता आपलं दूध रेडी आहे, बघू शकता तुम्ही। आता आपण आपली कॉफी 5 मिनिटे झालेली आहेत, आपली कॉफी सेटल डाऊन झालेली असेल। आता मी तुम्हाला दाखवते पुढे काय करायचं ते। हे पहा, आता आपण काय करायचं ना, इथे आम्ही 2 ग्लास घेतलेले आहेत फिल्टर कॉफीसाठी। तुम्ही तुमच्याकडे पेला वगैरे जे पण असेल ते तुम्ही त्याचा वापर करू शकता। आता हे पहा, आपलं जे डिकॉक्शन आहे ना, ते 5 मिनिटं झालेले आहेत। आता ते सेटल डाऊन झालेले आहे आपली कॉफी। तर आपण एक गाळणी घ्यायची आहे, आपण आपली कॉफी ह्याच्यामध्ये गाळून घ्यायची आहे। तर हे पहा, तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते। तुम्हाला जितकं डिकॉक्शन हवं आहे ना, तितकी स्ट्रॉंग कॉफी त्याप्रमाणे घ्या। हे पहा, मी तुम्हाला भांडं दाखवते। हे पहा, हे पहा, खाली कशी ही कॉफी तुम्हाला दिसू शकते, खाली अशी कशी बसलेली आहे, आणि गाळणीमुळे ही गाळलीही जाते, त्यामुळे आपल्याला फिल्टरची गरज नाहीये। कॉफी तुम्ही बिना फिल्टरची पण पिऊ शकता। तर आता आपण ह्याच्यात डिकॉक्शन घेतलेलं आहे,
तर आता आपण काय करायचं आहे ना, ह्याच्यात गोड जे आपण दूध गरम करून ठेवलं होतं ना ते ॲड करायचं आहे. हे पहा, आता जे आपलं जे डिकॉक्शन आहे ना ते एकदम तयार झालेलं आहे. तर तुम्हाला दिसण्यासाठी हे मी ग्लास थोडेसे वरती ठेवते ज्याच्यामुळे तुम्हाला दिसेल. आणि आता आपण ह्याच्यामध्ये जे आपण गरम दूध जे तापून ठेवलं होतं ना ते ओतायचं आहे. हे पहा, आपली फिल्टर कॉफी घरच्या घरी तयार आहे विदाउट फिल्टर. ही कॉफी खूप चविष्ट लागते नॉर्मल कॉफीपेक्षा. आणि आपल्याला ह्याच्यात वरून साखर ॲड करायची गरज नाही आहे, आपण ऑलरेडी दुधामध्ये साखर ॲड केली. तर मी तुम्हाला ह्याचं जवळून लुक दाखवते. पहा व्ह्यूअर्स, आपली गरमागरम अशी फिल्टर कॉफी तयार आहे. कशी दिसते ना, टेस्टी टेस्टी, यमी यमी. तर ही गरमागरम फिल्टर कॉफी तुम्हीही बनवून पहा विदाउट फिल्टर. आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.